सर्व विद्यार्थ्यांचं या लाईव्ह स्ट्रीममध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण आता काल जे काही क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, राहिलेले आपण शाळेमध्ये पाहिले आणि त्याच्या पुढचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे की चॅट बॉक्स ओपन आहे, परंतु चॅट बॉक्सचा उपयोग विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठीच करावा. वाजवी चॅट त्याच्यामध्ये करू नये, त्याच्यामुळे इतर मुले विद्यार्थी डिस्टर्ब होतात. आणि जर कोणी असंच विनाकारण चॅट करत राहिलं तर त्याला मला नाईलाजाने या लाईव्ह सेशनमधून रिमूव्ह करावं लागेल. तर चला स्टार्ट करूया. तर पहिल्या लेक्चरमध्ये आपण डिस्टन्स फॉर्म्युला आणि त्याचे ॲप्लिकेशन्स पाहिले, त्याचा यूज कसा होतो हे पाहिलं. आता या सेशनमध्ये या लेक्चरमध्ये आपण डिव्हिजन फॉर्म्युला, त्याचबरोबर मिड पॉईंट फॉर्म्युला आणि डिव्हिजन फॉर्म्युला आपण सेक्शन फॉर्म्युला देखील म्हणतो आणि शेवटचा म्हणजेच सेंट्रॉइड फॉर्म्युला, तर हे फॉर्म्युले पाहणार आहोत. तर जे काही अवेलेबल आहेत मुले त्यांनी मला सांगावं की आवाज व्यवस्थित येतोय का, मग आपण स्टार्ट करूया. तर मुलांची डिमांड होते की 7:15 क्लास सुरू करा, मी 7:30 केला. अद्याप येत आहेत मुले, ओके, वाढतायत, नो प्रॉब्लेम, ठीक आहे. चला मग, तर तुम्हाला पहिल्या चॅप्टरमध्ये म्हणजे पार्ट 2 च्या पहिल्या चॅप्टरमध्ये ही प्रॉपर्टी आपण शिकलेली आहे. कोणती प्रॉपर्टी आहे ती? प्रॉपर्टी ऑफ इंटरसेप्ट्स मेड बाय 3 पॅरलल लाईन्स. 3 पॅरलल लाईन्स आणि त्यांच्या 2 ट्रान्सव्हर्सल गिवन असतील तर जे इंटरसेप्ट्स तयार होत असतात त्यांच्यामध्ये ते इंटरसेप्ट्स हे प्रपोर्शनल असतात, म्हणजे त्यांचेच रेशो इक्वल असतात. ही कॉन्सेप्ट तुम्हाला अगोदर समजायला हवी. ठीक आहे, ही समजली तर आपल्याला हा टॉपिक छान समजेल. ओके, सगळ्यांना आठवत असेल? ओके, गुड, क्लिअर व्हॉइस, नो प्रॉब्लेम, थँक यू फॉर द कन्फर्मेशन. चला मग याच्यावरच डिव्हिजन फॉर्म्युला आधारलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता एल एम एन या 3 पॅरलल लाईन्स आहेत, पी आणि क्यू त्यांच्या ट्रान्सव्हर्सल्स आहेत आणि त्या या पॅरलल लाईन्सला ए बी सी त्याचबरोबर डी ई एफ या पॉईंट्समध्ये इंटरसेक्ट केल्यामुळे इथे काही इंटरसेप्ट्स तयार झालेत. तर क्यू या ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट झाल्यामुळे ए बी आणि बी सी, त्याचबरोबर क्यू या ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केल्यामुळे डी आणि ई डीई आणि ई एफ हे ट्रान्सव्हर्सल हे इंटरसेप्ट्स तयार झाले. हे इंटरसेप्ट्स प्रपोर्शनल असतात अशी प्रॉपर्टी सांगते, म्हणजे आपल्याला रेशोची कॉन्सेप्ट क्लिअर आहे. मग डिव्हिजन फॉर्म्युला अगोदर आपण शिकूया. डिव्हिजन फॉर्म्युल्याच्या अगोदर आणखी किंवा सेक्शन फॉर्म्युला, डिव्हिजन फॉर्म्युल्याला सेक्शन फॉर्म्युला देखील म्हटलं जातं, म्हणजे त्याला विभाजनाचं सूत्र म्हटलं जातं मराठीमध्ये. तर एक कॉन्सेप्ट समजून घ्या ते समजण्यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता एक सेगमेंट ए बी, रेषाखंड ए बी तुम्हाला दिसत असेल आणि या रेषाखंड ए बी वरती एक पॉइंट पी आहे, एक बिंदू पी आहे. ए पासून पी पर्यंत डिस्टन्स 6 आहे सांगितलेलं आहे आणि पी पासून बी चं डिस्टन्स 10. ठीक आहे, म्हणजे याला आपण असं म्हणतो पॉइंट पी इज डिवायडिंग सेगमेंट ए बी इन सम स्पेसिफिक रेशो, आणि तो रेशो म्हणजेच काय असतील, त्यांची लेंथ असेल. मग हा रेशो 6/10 जर असेल तर आपल्याला माहिती आहे की रेशो हा ऑलवेज त्याच्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये म्हणजेच रिड्यूस फॉर्म मध्ये लिहिला जातो. तर इथे कॉमन मल्टिपल 2 आहे, तर आपण याला असं लिहू शकतो 3/5. म्हणजेच पहा, पी हा पॉइंट ए बी या सेगमेंटला 3:5 या रेशोमध्ये डिवाइड करत आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजेच डिव्हिजन ऑफ लाईन सेगमेंट जर कळाला तर आपल्याला सेक्शन फॉर्म्युला देखील समजेल, म्हणजे विभाजनाचं सूत्र समजेल. ठीक आहे, तर ही गोष्ट आपल्याला समजली की ए बी वर पी हा पॉइंट असा आहे की तो त्या सेगमेंटला 3:5 या रेशोमध्ये डिवाइड करत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पाहूया आता पुढची गोष्ट म्हणजे आपला सेक्शन फॉर्म्युला, त्यालाच विभाजनाचं सूत्र असं देखील म्हटलं जातं. तर इथं विभाजनाचं सूत्र किंवा मग हा जो फॉर्म्युला आहे तो कसा तयार झाला याचं डेरिव्हेशन दिलेलं आहे पेज नंबर 109 वरती, त्याला तुम्ही स्टडी करून घ्या. आपल्याला फक्त हा फॉर्म्युला माहिती व्हायला पाहिजे, हा फॉर्म्युला आपल्याला शिकायचा. ठीक आहे, तर चला मग हा फॉर्म्युला नेमका काय सांगतो त्याच्याबद्दल स्टडी करूया वेगळ्या सॉफ्टवेअरमध्ये. ठीक आहे, आता असं गृहीत धरा की आपला हा पॉइंट जो आहे त्याचं नाव आहे ए बी.
AB is the given point, given सेगमेंट. A पासून B पर्यंत डिस्टन्स आपण सेगमेंट AB ने दाखवूयात. हा पॉइंट इथे A असेल, हा पॉइंट इथे B असेल आणि त्यांच्यावर कोणता तरी पॉइंट असा P आहे असं गृहीत धरा. मग याला काय म्हणूया आपण? द पॉइंट P लाईज ऑन सेगमेंट AB, म्हणजेच अर्थात तो A आणि B च्या बिटवीन असेल आणि हा सेगमेंट P या AB ला डिवाइड करतोय. इट इज डिवाइडिंग सेगमेंट AB. आता हा कोणत्या रेशो मध्ये डिवाइड करतोय हे आपल्याला माहिती नाहीये, तर आपण असं गृहीत धरूया की हे जे डिस्टन्स आहे A पासून P पर्यंत, हे डिस्टन्स सपोज m आहे आणि P पासून B पर्यंत डिस्टन्स आपण n कन्सिडर करूया. आता याचे जे पॉइंट्स आहेत त्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जो सेगमेंट गिवन आहे त्या सेगमेंटवर जो पॉइंट आहे म्हणजे P, याचे कोऑर्डिनेट्स आपण x, y कन्सिडर करतो, कारण कोऑर्डिनेट जॉमेट्रीमध्ये कोऑर्डिनेट्सला खूप महत्त्व आहे. तर प्रत्येक पॉइंटचे कोऑर्डिनेट्स असतात. टू डायमेन्शनल ग्राफमध्ये कोणत्याही पॉइंटचे दोन कोऑर्डिनेट्स x आणि y असतात. तसे इथे P म्हणजेच AB ला m:n रेशोमध्ये डिवाइड करणाऱ्या P या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स x, y आहेत. मग A आणि B चेही कोऑर्डिनेट्स असायला पाहिजेत. तर आपण A चे कोऑर्डिनेट्स म्हणजे A हा त्या सेगमेंटचा फर्स्ट पॉइंट आहे, तर x1 y1 कन्सिडर करूया आणि B या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स किंवा AB चा सेकंड एंड पॉइंट B जो आहे त्याचे कोऑर्डिनेट्स x2, y2 कन्सिडर करूया. मग आता या P या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स फाइंड करण्यासाठी किंवा पॉइंट P सिंपली पॉइंट P फाइंड करण्यासाठी म्हणजेच त्याचे कोऑर्डिनेट्स फाइंड करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला आपण समजून घेऊया. गिवन काय आहे? पॉइंट P ज्याचे कोऑर्डिनेट्स x, y आहेत डिवाइड्स सेगमेंट विथ पॉइंट्स. सेगमेंट कोणता आहे? AB. मग A चे कोऑर्डिनेट्स आपण x1, y1 कन्सिडर केलेले आहेत अँड सेकंड एंड पॉइंट सेगमेंटचा B आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स x2, y2 आहे. ओके, पॉइंट P डिवाइड सेगमेंट विथ पॉइंट्स A अँड B इन द रेशो. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? रेशो. त्यांचा रेशो महत्त्वाचा आहे आणि हा रेशो आहे m:n. ही सिच्युएशन जर असेल तर त्या पॉइंट P चे कोऑर्डिनेट्स फाइंड करण्यासाठी आपण सेक्शन फॉर्म्युला यूज करतो. कोणता फॉर्म्युला? सेक्शन फॉर्म्युला. त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो विभाजनाचे सूत्र. विभाजनाचे सूत्र. आणि काय सांगतो हा फॉर्म्युला समजून घ्या. तर त्या P चा जो x कोऑर्डिनेट म्हणजे पहिला कोऑर्डिनेट आहे त्याचा फॉर्म्युला असतो mx2 प्लस nx1 होल डिवाइडेड बाय m प्लस n. आता समजून घेऊया याच्यामध्ये या x साठी जो P या पॉइंटचा फर्स्ट कोऑर्डिनेट दॅट इज x कोऑर्डिनेट आहे त्याला फाइंड करण्यासाठीचा हा फॉर्म्युला आहे. आणि या फॉर्म्युल्यामध्ये कोण कोण आलेला आहे? m. m म्हणजे काय आहे? रेशो मधला पहिला नंबर म्हणजेच A पासून P पर्यंतचा जो नंबर आहे किंवा डिस्टन्स आहे त्याला रिप्रेझेंट करणारा नंबर. ठीक आहे. AP जर m असेल तर PB हा किंवा BP हा n आहे. म्हणजे m आणि n हे रेशो मधले नंबर्स आहेत. हे 4 वेळेस आलेले आहेत. m n दोन दोन वेळेस म्हणजे एकूण 4 वेळेस आलेले. x2 काय आहे? x2 is the x coordinate of second endpoint. endpoint फर्स्ट A आहे, सेकंड endpoint B आहे. मग त्याचा फर्स्ट कोऑर्डिनेट किंवा त्याचा x कोऑर्डिनेट सेकंड पॉइंटचा x कोऑर्डिनेट x2 आहे. मग तो ऑलवेज m सोबत येत असतो. लक्षात घ्या, m सोबत कोण येत असतो? म्हणजे रेशो मधील फर्स्ट नंबर. m म्हणजे रेशो मधील फर्स्ट नंबर, त्याच्यासोबत ऑलवेज x2 म्हणजे सेकंड पॉइंटचा x कोऑर्डिनेट येत असतो प्लस रेशो मधला दुसरा नंबर म्हणजे इथे आपण n कन्सिडर केलेला आहे. हा दुसरा नंबर पहिल्या पॉइंटच्या x कोऑर्डिनेट सोबत येत असतो आणि जेव्हा आपण x ची व्हॅल्यू काढत असतो किंवा x हा कोऑर्डिनेट शोधत असतो तेव्हा इथे x हे कोऑर्डिनेट्स येणार आहेत x1 x2. ठीक आहे. आणि खाली मग काय असणार आहे डिनॉमिनेटर मध्ये? द ऍडिशन ऑफ द नंबर्स इन द रेशो. त्या रेशो मध्ये जे नंबर्स आहेत त्यांची ऍडिशन असणार आहे. ठीक आहे, समजून घेऊया आपण. त्याच्यानंतर जर y कोऑर्डिनेट फाइंड करायचा असेल, इफ वी हॅव टू फाइंड द y,
विच इज द वाय कॉर्डिनेट ऑफ पॉइंट पी. पीचा वाय कॉर्डिनेट फाइंड करायचा असेल तर फॉर्म्युला सेम तोच आहे, फक्त एक्सच्या ऐवजी वाय येणार आहे. मीनिंग एम वाय टू प्लस एन वाय वन होल डिवायडेड बाय एम प्लस एन. आता हा फॉर्म्युला बऱ्याच मुलांना लक्षात राहत नाही, किंवा लक्षात जरी राहिला तरी तो थोडासा वेगळा लक्षात राहतो. म्हणजे कुठे x2 घ्यायचं, कुठे x1 घ्यायचं, y कुठे घ्यायचं आणि y1 y2 कुठे घ्यायचे, यांचा सिक्वेन्स तेवढा लक्षात राहत नाही. ठीक आहे, तर त्याला समजून घेऊया. समजलं तर लक्षात राहील. त्यासाठी काही ट्रिक यूज करावं लागतात लक्षात राहण्यासाठी. त्या ट्रिक यूज केल्या तर तुम्हाला परीक्षेपर्यंत ते विसरणार नाही. पहिली गोष्ट, एक्स आणि वाय हे पी चे कॉर्डिनेट्स आहेत. पी हा एक्स वाय सॉरी ए बी सेगमेंट वरील पॉइंट आहे, जो ms टू n या रेशो मध्ये डिवाइड करतोय. मग त्या पी पॉइंटचा एक्स कॉर्डिनेट फाइंड करण्यासाठी चा हा फॉर्म्युला आहे. आणि याच्यामध्ये फक्त एक्स आलेला आहे बघा, एक्स, x2 आणि x1. तर एक्स ची जर व्हॅल्यू काढायची असेल तर इथे एक्स येईल, वाय कुठेही येणार नाही. आणि जेव्हा वाय फाइंड करायचा असेल, म्हणजेच पी चा वाय कॉर्डिनेट फाइंड करायचा असेल, तर त्याच एक्सच्या ऐवजी इथे सेम वे न वाय येणार आहे. ठीक आहे, मग ह्या पहिल्या न्यूमरेटर मधल्या सम मध्ये ज्या दोन टर्म्स आहेत त्यापैकी पहिल्या टर्म मध्ये x2 येत असतो, म्हणजे सेकंड पॉइंटचा एक्स कॉर्डिनेट. ओके, उलट आहे, म्हणजे पहिल्या वेळेस x2 येईल आणि दुसऱ्या वेळेस x1 येईल. आणि दोन्ही ठिकाणी काय आहे इथे खाली डिनॉमिनेटर मध्ये रेशो मधील किंवा रेशोला रिप्रेझेंट करणाऱ्या डिजिटची सम. आणि ऑफकोर्स हे डिजिट जे असतात ते को फॅक्टर असतात, म्हणजे सहमूळ संख्या असतात, कारण आपण रेशो ऑलवेज रेड्यूस फॉर्म मध्ये लिहित असतो. ठीक आहे, आता यालाच समजण्यासाठी आपण काय करूया, एक एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे, समजा तोच सेगमेंट ए बी आहे. ए चे कॉर्डिनेट सपोज 2,3 आहेत. त्याच्यानंतर बी चे कॉर्डिनेट्स -7,3 आहेत. राईट, असा हा सेगमेंट आहे. कोणता असू शकतो मी अंदाजे घेतलेला आहे. आणि याच्यावरती कोणता तरी पॉइंट पी आहे, ज्याचे कॉर्डिनेट्स आपल्याला फाइंड करायचे आहेत, म्हणजेच माहिती नाहीत. तर ते आपण कन्सिडर करूया x, y. ओके, मग आपण काय लिहिणार पहा. आणि हा रेशो काय असणार आहे, सपोज हा रेशो आहे 2:3. म्हणजेच m ची व्हॅल्यू काय झाली, 2 झाली, आणि n ची व्हॅल्यू झाली 3. ठीक आहे, m ला 2 ने रिप्रेझेंट केला आपण आणि n ला 3 ने रिप्रेझेंट केलं. तर आपला फॉर्म्युला लक्षात ठेवा. x ची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी फॉर्म्युला होता mx2 प्लस nx1 होल डिवायडेड बाय m प्लस n. आणि y साठी तोच फॉर्म्युला आहे, फक्त x च्या ऐवजी y आलेला आहे. मीन्स my2 प्लस ny1 होल डिवायडेड बाय m प्लस n. आता हा जनरल फॉर्म्युला आहे, आणि त्याच्या ऐवजी क्वेश्चन मध्ये कोणते नंबर्स किंवा डिजिट्स आलेले आहेत त्याला आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे कोणाऐवजी काय आहे, x2 म्हणजे काय आहे हे समजलं पाहिजे आपल्याला. तर चला मग आता हाच फॉर्म्युला एक्झाम मध्ये कसा लिहायचा, किंवा या पर्टिक्युलर एक्झाम मध्ये याचं रूपांतरण कसं होईल ते पाहूया. x ला फाइंड करण्यासाठी फॉर्म्युला आहे mx2. m म्हणजे काय आहे, रेशो मधील फर्स्ट डिजिट. ओके, m:n हा रेशो इथे काय आहे, m:n इज इक्वल टू 2:3 आहे. म्हणजे जेव्हा m 2 असेल तेव्हा n 3 असणार आहे. सो m ला 2 ने रिप्रेझेंट करतोय आपण आणि n ला 3 ने. म्हणजेच m ची व्हॅल्यू काय झाली 2. त्याच्यानंतर x2 म्हणजे सेकंड एंड पॉइंटचा x कॉर्डिनेट. राईट, जर x फाइंड करत असो तर आपण x च्याच व्हॅल्यूज घेणार, x1 असो किंवा x2 असो. सो x2 काय आहे इथे -7 आहे. राईट, प्लस त्याच्यानंतर प्लस n ला कोण रिप्रेझेंट करताय, द डिजिट 3, म्हणजे इथे 3 घेऊया आपण. आणि x1 म्हणजेच फर्स्ट पॉइंटचा x कॉर्डिनेट. अगेन इथे y घ्यायचा नाही कारण आपण फॉर्म्युला x चा लिहितोय. सो x1 आहे 2, देन होल डिवायडेड बाय द सम ऑफ डिजिट्स रिप्रेझेंटिंग द रेशो. गुणोत्तरामध्ये दिलेल्या अंकांची बेरीज, म्हणजे m प्लस n. m म्हणजे 2 आहे आणि n म्हणजे 3 आहे. याला सिम्प्लिफाय केलं की x ची व्हॅल्यू मिळणार आहे. त्याचबरोबर y साठी तोच फॉर्म्युला आहे. म्हणजे काय करायचं, y ची व्हॅल्यू काढते वेळेस फक्त चेंज ह्या ब्रॅकेट मधले डिजिट्स होणार आहेत, बाकी जशाच तसं असेल. मग तुम्ही x साठी ज्या काही व्हॅल्यूज पुट केलेल्या आहेत तसाच सेम फॉर्मॅट यूज करू शकता. लाईक 2 इन ब्रॅकेट समथिंग, ते आपण नंतर चेक करूया. 3 इन ब्रॅकेट समथिंग आणि होल डिवायडेड बाय डिनॉमिनेटर दोन्ही वेळेस सारखा असतो 2 + 3.
आणि आता पाहायचंय y2 म्हणजेच b चा सेकंड कोऑर्डिनेट काय आहे, तो आहे 3. कारण पहिल्यामध्ये आपण x2 असेल किंवा y2 असेल, 2 हा डिजिट किंवा 2 हा कोऑर्डिनेट जो असतो x1 x2 म्हणजे जो नंबर डिजिट 2 आहे ना, तो आपण पहिल्यांदा घेतो आणि 1 वाला नंतर घेतो. म्हणजेच a चा जो काही y कोऑर्डिनेट आहे तो इथे येणार आहे, त्याला 3 ने रिप्रेझेंट करतोय आपण. त्याच्यानंतर याला सिम्प्लिफाय करूया आपण. म्हणजेच x इक्वल्स टू काय होईल, हे 2 इंटू -7 म्हणजेच -14 प्लस 3 इंटू 2 म्हणजे 6 होल डिवाइडेड बाय 5. अँड माझी लाईव्ह स्ट्रीम सुरू आहे, मी कॉल करतो नंतर हा. त्याच्यानंतर y इज इक्वल टू 6. एकच मिनिट, मला मेसेज करू दे. ओके, त्याच्यानंतर हे 2 इंटू 3 काय झाला, 6 प्लस 3 इंटू 3 9 होल डिवाइडेड बाय, इथे जो येत असतो तोच नंबर इथे येत असतो. फर्दर सिम्प्लिफाय करा त्याला. -14 प्लस 6 म्हणजेच किती असणार आहे, -8. त्याच्यानंतर ओके 14 - 6 -8 मोठ्या नंबरचं साइन अपॉन 5 अँड y इक्वल्स टू 6 प्लस 9 म्हणजेच 15/5 म्हणजेच 3. So x, y that is the coordinates of the required points are -8/5, 3. तर अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन विचारला जाणार आहे. तर सगळ्यांना फॉर्म्युला समजला का एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि नुसता समजून उपयोग नाहीये, तो एक्झामसाठी लक्षात देखील ठेवायचा आहे. ठीक आहे, समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून सांगा, मग आपण पुढे वळूयात. ओके, गुड इव्हनिंग. हॅलो हिंगे. नो प्रॉब्लेम. हा जर फॉर्म्युला समजला असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आपण पुढे जाऊया याच्यावर क्वेश्चन्स कसे येतात ते पाहण्यासाठी. ओके ग्रेट. चला मग पुढे काय आहे आपण चेक करूया. लेट मी क्लिअर दिस. त्याच्यानंतर आहे मिड पॉइंट फॉर्म्युला. ओके, मिड पॉइंट फॉर्म्युला लागलीच सेक्शन फॉर्म्युलाच्या नंतर आहे, म्हणजेच बुकमध्ये एकानंतर एक फॉर्म्युला आहेत. जस्ट लेट मी चेक. ओके, अगोदर सेक्शन फॉर्म्युला आहे, त्याच्यानंतर द कोऑर्डिनेट्स ऑफ मिड पॉइंट ऑफ सेगमेंट, म्हणजे मिड पॉइंट फॉर्म्युला कसा तयार झाला याचं डेरिव्हेशन आहे. आता मिड पॉइंट फॉर्म्युला देखील या सेक्शन फॉर्म्युल्यापासूनच तयार झालेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, की हा सेगमेंट ए बी असेल. सपोज हा सेगमेंट ए बी असेल, ठीक आहे. आताच आपण पाहिलं हा सेगमेंट ए बी, त्याला कोणता तरी पॉइंट पी डिवाइड करतोय, आणि ज्या वेळेस पी हा मिड पॉइंट असेल ए डी चा, त्यावेळेस ऑफकोर्स ए पी आणि पी डी किंवा ए पी इज टू पी डी हा रेशो काय असणार आहे, 1:1 असणार आहे. राईट, ठीक आहे. मग याच्यापासूनच हा फॉर्म्युला तयार झालेला आहे, मिड पॉइंट फॉर्म्युला. ठीक आहे, म्हणजे एम ची व्हॅल्यू 1 आणि एन ची पण 1 आहे, आणि पी चे कोऑर्डिनेट्स x, y. हा फॉर्म्युला आपण मिड पॉइंट फॉर्म्युला कशासाठी यूज करणार आहोत. ओके, चला मिड पॉइंट फॉर्म्युला कसा तयार झाला आपण एकदा चेक करूया. ज्यावेळेस तुम्हाला डेरिव्हेशन समजतं त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट विसरत नाही, म्हणजे फॉर्म्युला पाठ करण्याची गरज पडत नाही. पण प्रश्न असा असतो की सगळ्यांनाच गडबड असते, त्याच्यामुळे डेरिव्हेशन होत नाही. ओके, आता आपण काय करूया, एक सेगमेंट घेऊया, डेरिव्हेशन पाहतोय आपण मिड पॉइंट फॉर्म्युल्याचं. हा सपोज सेगमेंट ए बी आहे. ऑफकोर्स त्यांचे कोऑर्डिनेट्स आपण गृहीत धरले होते x1 y1 आणि याचे x2 y2, आणि त्यांच्यावरती पॉइंट पी डिवाइड करतो. राईट, पण कसा डिवाइड करतोय, की असा डिवाइड करतो की बरोबर ए बी चे 2 भाग होत आहेत, म्हणजेच तो काय असणार आहे, मिड पॉइंट ऑफ ए बी. याचे कोऑर्डिनेट्स आपण x, y कन्सिडर करतो, जो पॉइंट सेगमेंटवर असतो तो. म्हणजेच हा जो नंबर आहे किंवा ए पासून पी पर्यंत हा m असतो, इथे m ची व्हॅल्यू 1 येईल, कारण मिड पॉइंट आहे तर रेशो 1:1 असेल, आणि n ची व्हॅल्यू सुद्धा काय असणार आहे, 1 असणार आहे. ठीक आहे, तर आपण सेक्शन फॉर्म्युल्यानुसार हे डेरिव्हेशन चेक करूया. तर सेक्शन फॉर्म्युला काय म्हणतो,
अगोदर आपण काय लिहूया, फ्रॉम सेक्शन फॉर्म्युला. ओके, एक्स या कोऑर्डिनेट साठी फॉर्म्युला होता mx2 प्लस nx1 होल डिवायडेड बाय m प्लस n, आणि y साठी तोच फॉर्म्युला होता की x च्या ऐवजी y ठेवायचा, दॅट्स इट, बाकी काही चेंज नाहीये. my2 प्लस ny1 होल डिवायडेड बाय m प्लस n. चेंज एकच आहे इथे, m आणि n ची व्हॅल्यू सेमच आहे, म्हणजे रेशो मध्ये m आणि n ला रिप्रेझेंट करणारे जे डिजिट्स आहेत ते 1 1 आहेत, कारण हा मिड पॉइंट आहे. तर बरोबर m ची व्हॅल्यू म्हणजे a पासून p पर्यंत जेवढं डिस्टन्स असेल तेवढंच p पासून b पर्यंत आहे, म्हणजे रेशो मध्ये न्यूमरेटर डिनॉमिनेटर सेम व्हॅल्यू येते, कॅन्सल आउट होईल, 1:1 रेशो होईल, म्हणजे m 1 ने रिप्रेझेंट होतोय आणि n सुद्धा 1 ने रिप्रेझेंट होतोय, स्पेशली इन दिस केस जेव्हा तो मिड पॉइंट असेल त्यावेळेस. ओके, सो x ची व्हॅल्यू m म्हणजेच 1 आहे रेशो मध्ये, हे m/n इज इक्वल टू 1:1 आहे. रिझन सिंपल आहे, कारण p हा मिड पॉइंट आहे आता. ओके, म्हणजेच m च्या ऐवजी आपण 1 पुट केलं, x2 जशाच तसा, प्लस n ला सुद्धा 1 ने रिप्रेझेंट करणार आपण या रेशो मध्ये, त्याला सुद्धा 1 ने रिप्रेझेंट करतोय आपण, रेशो मध्ये 1 हा डिजिट आहे, आणि x1 ची व्हॅल्यू जशाच तशी. अगेन m हा 1 आहे, 1 + 1 होईल हे, आणि y ची व्हॅल्यू काढण्यासाठी अगेन m म्हणजे 1 आहे, y2 जशाच तसा, प्लस n ची व्हॅल्यू पण 1 आहे, y1 जशाच तसा. m आणि n यांना रिप्रेझेंट करणारे डिजिट्स आहेत 1 + 1, म्हणजे m + 1 म्हणजेच 1 + 1. देन x काय होईल मग, x2 × 1 म्हणजेच x2 प्लस x1 × 1 म्हणजेच x1 होल डिवायडेड बाय 1 + 1 म्हणजेच 2. अँड सिमिलरली या बाजूला y म्हणजेच काय असणार आहे, y2 × 1 म्हणजेच y2 प्लस y1 होल डिवायडेड बाय 2, आणि याला आपण व्यवस्थित असं लिहित असतो. हा झाला मिड पॉइंट फॉर्म्युला, म्हणजे ज्यावेळेस तो डिवाइड करणारा पॉइंट हा मिड पॉइंट असेल त्यावेळेस मिड पॉइंट फॉर्म्युला आपण यूज करतो. तर मिड पॉइंट फॉर्म्युला तयार झाला, x = x1 + x2 डिवायडेड बाय 2 अँड y = y1 + y2 होल डिवायडेड बाय 2, अशा प्रकारे. ठीक आहे, आणि x आणि y काय आहेत हे तुम्हाला कळायला पाहिजे. x इज द x coordinate of the midpoint of segment AB. Similarly, y is the y coordinate of point P, which is the midpoint of segment AB. सेगमेंट AB चा मिडपॉइंट P आहे, त्याचे हे कोऑर्डिनेट्स आहेत x आणि y, आणि त्या कोऑर्डिनेट्सची न्यूमरिक व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी आपण मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करतो. तर मिड पॉइंट फॉर्म्युला अगदी सोपा आहे. x is equal to x1 plus x2 divided by 2 and y is equal to y1 plus y2 divided by 2. फॉर्म्युला समजला असेल तर कळवा. मग आपण पाहूया त्याच्यावरचे क्वेश्चन्स कसे असणार आहेत. All right, I'm waiting for your reply. ओके, रिस्पॉन्स मिळाला. थोडासा डिले असतो माझ्या बोलण्यामध्ये, माझा आवाज तुम्हाला 2 3 4 5 सेकंद लेट पोहोचतो, तर कम्युनिकेशन मध्ये थोडा फरक पडणारच आहे. ठीक आहे, याच्यावर बेस्ट प्रॉब्लेम कसे असतात आपण पाहूया, आणि किती मार्कासाठी आल्याच्या नंतर ते कसे सॉल्व्ह करायचे याचीही बेसिक आयडिया बोर्ड एक्झामच्या अगोदर तुम्हाला आली पाहिजे. ठीक आहे, सो लेट्स मूव्ह टुवर्ड्स द बुक. हा, तर असा हा फॉर्म्युला तयार झाला. कोऑर्डिनेट्स ऑफ मिड पॉइंट P आर, आणि ते कोऑर्डिनेट्स काय आहेत x आणि y, जे आपण कन्सिडर करतो तेच ते असतात, हे लक्षात ठेवा. जर एक्स वाय कन्सिडर केले तर x इज इक्वल टू आणि y इज इक्वल टू असा फॉर्म्युला असेल. ते ए बी असतील तर आपण a इज इक्वल टू असं गृहीत धरणार. ओके, नेक्स्ट, दिस इज कॉल्ड मिड पॉइंट फॉर्म्युला. ओके, नो प्रॉब्लेम. आणि प्रिव्हियस स्टँडर्ड मध्ये आपण काहीतरी पाहिलं सांगितलेलं आहे. राईट, त्याच्यानंतर सॉल्ड एक्झाम्पल मी ओव्हरलुक घेतोय, म्हणजे एक सहज आपण ग्लान्स मध्ये घेऊया. इफ A and B are 2 points and Q divides the segment AB in the ratio 2:3,
देन फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ 3. आता असा क्वेश्चन आहे, याच्यामध्ये एक गोष्ट नाही आहे, बऱ्याचपैकी तो कॉम्प्लेक्स आहे, बऱ्यापैकी कॉम्प्लेक्स आहे. प्रश्न नीट समजून घ्या. ए अँड बी आर गिवन 2 पॉइंट्स अँड क्यू डिवाइड सेगमेंट ए बी. म्हणजे हे दिलेले पॉइंट्स ए बी या सेगमेंटचे एंड पॉइंट्स आहेत. ठीक आहे, डायग्राम काढण्याची गरज नाही, जस्ट समजण्यासाठी काढतो मी. ओके, हा ए आणि बी हे एंड पॉइंट सेगमेंट ए बीचे आहेत. त्याचबरोबर क्यू हा त्याच्यावरचा पॉइंट, इथे कुठे क्यू आहे सपोज. ओके, आणि या क्यूचे कॉर्डिनेट्स आपण एक्स कॉमा वाय कन्सिडर करत असतो. ए चे असतात x1 कॉमा y1, याचे x2 कॉमा y2. आता x2 y2 x1 y1 च्या न्यूमरिक व्हॅल्यूज क्वेश्चन मध्ये गिवन आहेत, तर ते आपल्याला डिक्लेअर करावे लागतात. सो x1 म्हणजेच काय आहे, a चा x कॉर्डिनेट दॅट इज 3,5 आणि या ठिकाणी तेच कॉर्डिनेट्स आहेत 7,9. म्हणजे हा स्पेसिफिक प्रॉब्लेम झाला, जनरल नाही. आणि रेशो गिवन आहे, a पासून q पर्यंत डिस्टन्स जे काही असणार आहे रेड्यूस फॉर्म मध्ये, त्याला रिप्रेझेंट करणारा डिजिट 2 आहे, म्हणजेच m ची व्हॅल्यू 2 आहे आणि n ची व्हॅल्यू 3 आहे. कारण रेशो काय आहे, m:n इक्वल्स टू 2:3. मीनिंग m ला 2 ने रिप्रेझेंट, m हा 2 ने रिप्रेझेंट होतोय आणि n हा 3 ने रिप्रेझेंट होतोय. कारण फॉर्म्युल्यामध्ये आपला m आणि n हे काही व्हेरिएबल्स गिवन असतात. देन पुढे पाहता, सगळ्यात अगोदर डिक्लेरेशन करायचे. मार्कसाठी डिक्लेरेशनला अर्धा मार्क असतो. इन द गिवन एक्झाम्पल लेट x1 y1 इज इक्वल टू 3,5 म्हणजे a चे कॉर्डिनेट्स आहेत ते, आणि x2 y2 म्हणजेच b चे कॉर्डिनेट्स, आणि गिवन रेशो जो आहे, जो पॉइंट क्यू त्यांना डिवाइड करतोय, तो रेशो आपण ms/n कन्सिडर केला आणि त्याची व्हॅल्यू काय असणार आहे, 2:3. अकॉर्डिंग टू सेक्शन फॉर्म्युला, देन वी आर गोइंग टू यूज द सेक्शन फॉर्म्युला. ठीक आहे, तर सेक्शन फॉर्म्युल्यामध्ये पाहता, x म्हणजेच द x कॉर्डिनेट ऑफ q, mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n हा बेसिक फॉर्म्युला आहे. तर एकच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, लक्षात घ्या, इथे सुद्धा फॉर्म्युला एकदाच यूज करायचा, त्याच्यामुळे फॉर्म्युला लिहायचा आहे कंपल्सरी, त्याला सुद्धा अर्धा मार्क असतो. ठीक आहे, आणि ज्यावेळेस एकाच प्रॉब्लेम मध्ये 3-4 वेळेस सेक्शन फॉर्म्युला यूज करायचा, त्यावेळेस तुम्ही हा जनरल फॉर्म्युला यूज न करता डायरेक्टली व्हॅल्यूज पुट करू शकता, काही अडचण नाही. कंडिशन एवढीच आहे की त्या प्रॉब्लेम मध्ये हाच फॉर्म्युला फक्त एकदाच नसून 3-4 वेळेस यूज करायचा असेल, किंवा मग फक्त एकच फॉर्म्युला यूज करायचा नसेल, एकापेक्षा जास्त फॉर्म्युला यूज करायचे असतील, त्यावेळेस तुम्ही फॉर्म्युला हा लिहिण्याची काही गरज नाही, डायरेक्टली व्हॅल्यूज पुट करून तुम्ही आन्सर काढू शकता. या केसमध्ये फक्त एकच प्रॉब्लेम आहे, सो फॉर्म्युला लिहावा लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या व्हॅल्यूज पुट केलेल्या आहेत पुढं आणि सिम्प्लिफाय केलेलं आहे, आणि कोऑर्डिनेट्स ऑफ क्यू जे आहेत ते अशा प्रकारे मिळालेले आहेत. तर असा एक सिंपल क्वेश्चन आहे. डिवाइड करणाऱ्या सेगमेंटचे आपल्याला इथे कोऑर्डिनेट्स फाइंड करायचे असतात. त्याच्यानंतर आणखी कसे प्रॉब्लेम येऊ शकतात, तर बघा, गिवन गोष्टी किती तिथे चेक करा तुम्ही. या प्रॉब्लेम मध्ये किती गिवन गोष्टी आहेत, x1 y1 x2 y2 आणि m च्या व्हॅल्यूज, एकूण 6 गोष्टी घेऊन आहेत, राईट. तर 6 पैकी कोणत्याही 4 गोष्टी किंवा 5 गोष्टी दिल्या जातील आणि रिमेनिंग गोष्टी काढायला सांगतील. त्यासाठी सुद्धा आपल्याला हाच फॉर्म्युला यूज करायचा आहे. मग असे प्रॉब्लेम पुढे नक्कीच असतील, चेक करूया आपण. मिड पॉइंट फॉर्म्युला एकदम इझी फॉर्म्युला आहे हा, तर त्याला आपण स्किप करूया. मिड पॉइंटचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, x आणि y जर मिड पॉइंटचे कोऑर्डिनेट्स असतील तर x इज इक्वल टू x1 प्लस x2 डिवाइडेड बाय 2, आणि y म्हणजेच मिड पॉइंटचा y कोऑर्डिनेट, फॉर्म्युला आहे y1 प्लस y2 होल डिवाइडेड बाय 2. त्याच्यानंतर लागली सेंट्रॉइड फॉर्म्युला आहे. आता चला सेंट्रॉइड सुद्धा पाहून घेऊया. सेंट्रॉइड फॉर्म्युला कसा असतो, तर जस्ट फॉर्म्युला काय आहे एवढं जरी लक्षात राहिलं तुमच्या तरी चालतं. आता सेंट्रॉइड म्हणजे काय हे तुम्हाला माहिती पाहिजे. सेंट्रॉइड इज द पॉइंट ऑफ कॉन्करन्स ऑफ ऑल मीडियन्स ऑफ द ट्रायंगल. तर ट्रायंगलच्या मीडियनचा पॉइंट ऑफ कॉन्करन्स म्हणजेच सेंट्रॉइड असतो. म्हणजे आपण एखाद्या ट्रायंगलच्या 3ही मीडियन्स काढल्या अशा, तर त्या एकाच पॉइंटमध्ये इंटरसेक्ट करतात आणि त्याला आपण सेंट्रॉइड म्हणत असतो, आणि जनरली तो G या अक्षराने रिप्रेझेंट केला जातो. तर G म्हणजे काय झाला मग, सेंट्रॉइड, जसा इथे दिलेला आहे.
राईट. ओके, तर सेंट्रॉइड फॉर्म्युला कसा तयार झाला चेक करूया. सेंट्रॉइड म्हणजे जी आहे, इथे जी साठी एक्स आणि वाय हे कोऑर्डिनेट्स आहेत. म्हणजे सेंट्रॉइड फॉर्म्युला हा ट्रायंगलच्या मीडियनच्या सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट्स फाइंड करण्यासाठी यूज केला जातो. ओके, आणि मग काय आहे, ए बी आणि सी हे ट्रायंगलचे व्हर्टायसेस आहेत आणि ह्या तीन व्हर्टायसेसचे कोऑर्डिनेट्स x1 y1 x2 y2 x3 y3 या व्हेरिएबलने रिप्रेझेंट केले जातात. आणि सेंट्रॉइड फॉर्म्युला सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट्स फाइंड करण्यासाठी यूज केला जातो. ओके, इन ट्रायंगल ए बी अँड सी आर द व्हर्टायसेस, त्यांचे कोऑर्डिनेट्स x1 y1, दुसऱ्या व्हर्टेक्सचे कोऑर्डिनेट x2 y2 आणि तिसऱ्या म्हणजे सी या व्हर्टेक्सचे कोऑर्डिनेट x3 y3 ने आपण सांगितलेले आहेत किंवा इथे या एक्झाम्पल मध्ये दिलेले आहेत किंवा डायग्राम मध्ये दिलेले आहेत. आणि आपल्याला फाइंड करायचं आहे सेंट्रॉइड फाइंड करायचा आहे, म्हणजे सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट्स म्हणजेच x आणि y फाइंड करायचे. तर सेंट्रॉइड फॉर्म्युला, मग आता तुम्ही लिहिणार फ्रॉम सेंट्रॉइड फॉर्म्युला. जस्ट फॉर्म्युला लक्षात ठेवा, x इक्वल्स टू, आता इथे x x1 x2 आणि x3 असे 4 x कोऑर्डिनेट्स आहेत. तर x ची व्हॅल्यू काढायची असेल तर x1 प्लस x2 प्लस x3 होल डिवायडेड बाय 3, आणि y फाइंड करायचा असेल तर y1 प्लस y2 प्लस y3 होल डिवायडेड बाय 3. अशा प्रकारे सेंट्रॉइडचा फॉर्म्युला आहे, सेंट्रॉइडच्या कोऑर्डिनेट्सचा. ऑफकोर्स 2 कोऑर्डिनेट्स असतात सेंट्रॉइडचे, तर फॉर्म्युले सुद्धा 2 आहेत. तर यांच्यामध्ये सिमिलरिटी काय आहे, दोघांच्या डिनॉमिनेटर मध्ये 3 आहे. जेव्हा x ची व्हॅल्यू काढायची आहे तेव्हा x1 x2 x3 आहेत, आणि जेव्हा y ची व्हॅल्यू काढायची आहे त्याच x च्या ऐवजी इथे y आलेला आहे. हा आहे सेंट्रॉइड फॉर्म्युला. जस्ट एकदा रिकॅप करूया आणि प्रॉब्लेम्स कडे जाऊया. आपण एकदाच रिकॅप करूया तिन्ही फॉर्म्युले. व्यवस्थितपणे, मला काही गडबड नाही, तुम्हालाही नसावी. ओके, पहिला फॉर्म्युला आपण पाहिला ज्याचं नाव आहे सेक्शन फॉर्म्युला. ओके, एखाद्या सेगमेंटला एखादा पॉइंट विशिष्ट रेशो मध्ये डिवाइड करत असेल तर त्यावेळेस आपण सेक्शन फॉर्म्युला यूज करतो. आणि सेक्शन फॉर्म्युल्यामध्ये डिवाइड करणाऱ्या पॉइंट्सचे कोऑर्डिनेट्स फाइंड केले जातात. ते सपोज x आणि y जर असतील तर त्यासाठी फॉर्म्युला x इज इक्वल टू mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n, आणि m आणि n हे रेशो मधील जे डिजिट्स आहेत, जे कोप्राइम नंबर्स आहेत, त्यांना रिप्रेझेंट करणारे डिजिट्स असतील. y फाइंड करण्यासाठी तोच फॉर्म्युला, फक्त x च्या ऐवजी y. सो my2 प्लस ny1 होल डिवायडेड बाय m प्लस n. सिमिलरिटी या दोघांमध्ये ही आहे, दोघांच्या डिनॉमिनेटर मध्ये m प्लस n आहे. आणि इथे सुद्धा सारखेपण आहे, ज्यावेळेस x ची व्हॅल्यू काढतोय त्यावेळेस इथे x1 x2 किंवा x2 x1 येतील या सिक्वेन्सने. m सोबत ऑलवेज x2 येत असतो किंवा y2 येत असतो, हे लक्षात ठेवा. आणि n सोबत ऑलवेज x1 किंवा y1 येत असतो. रेशो मधला फर्स्ट डिजिट म्हणजे m असतो आणि डिनॉमिनेटर मधला डिजिट म्हणजे सेकंड क्वांटिटी n असते. ही ट्रिक आहे, थोडासा कॉम्प्लेक्स फॉर्म्युला आहे, पण ज्यावेळेस तुम्ही ट्रिक अप्लाय कराल आणि तशा प्रकारे लक्षात ठेवाल तर लक्षात राहील. सेकंड फॉर्म्युला आपण पाहिला मिड पॉइंट फॉर्म्युला. मिड पॉइंट फॉर्म्युला, आणि मिड पॉइंट फॉर्म्युला काय सांगतो, इट इज बीन यूज्ड टू फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ मिड पॉइंट ऑफ अ सेगमेंट. आणि मिड पॉइंटचा x कोऑर्डिनेट जर आपण x कन्सिडर केला तर x1 प्लस x2 डिवायडेड बाय 2, आणि त्याच मिड पॉइंटचा y कोऑर्डिनेट फाइंड करायचा असेल तर y1 प्लस y2 होल डिवायडेड बाय 2. 3 नंबरला आपण पाहिला सेंट्रॉइड फॉर्म्युला. समजा सेंट्रॉइडचा x कोऑर्डिनेट x आहे, तर त्याला फाइंड करण्यासाठी x1 x2 प्लस x3 यांची सम होल डिवायडेड बाय 3, आणि y म्हणजेच असतो x च्या ऐवजी फक्त y घेतलं, y1 प्लस y2 प्लस y3 होल डिवायडेड बाय 3. आणि थोडासा तुम्ही विचार केला, टेक्निकली विचार केला, तर हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला लक्षात ठेवायला सोपा आहे. सेंट्रॉइड मध्ये 3 व्हर्टायसेस असतात, सो x1 x2
x3 y1 y2 y3 असतील. ओके, मिड पॉइंट हा एकच असतो आणि त्याचे कॉर्डिनेट्स 2 असतात. ठीक आहे, किंवा मिड पॉइंट हा ज्या सेगमेंटचा असतो त्या सेगमेंटला 2च एंड पॉइंट असतात, त्यामुळे x1 x2 y1 y2 दोनच इथे कॉर्डिनेट्स आलेले आहेत. ठीक आहे, मग इथे x1 x2 2 वेळ म्हणजे x 2 वेळेस आलेला आहे न्यूमरेटरमध्ये, म्हणून नंबर 2 घेतलाय असं गृहीत धरा. इथे सुद्धा 2 वेळेस y y आलेले आहेत, दॅट इज y आणि या ठिकाणी 3 टाइम्स म्हणजे 3 वेळेस आलेले आहेत, म्हणून डिनॉमिनेटर मध्ये नंबर 3 आहे. बाकी पॅटर्न सेमच आहे. म्हणजे मिड पॉइंट फॉर्म्युला आणि सेंट्रॉइड फॉर्म्युला याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं असं काही एक नाहीये. तर हे आपण क्विक रिकॅप घेतला तिन्ही फॉर्म्युलांचे. आता त्याच्यावर बेस्ड प्रॉब्लेम्स आपण पाहूयात कशा प्रकारचे येत असतात प्रॅक्टिस सेटकडे जाऊन. ओके, हे तिन्ही फॉर्म्युले इथे रिमेंबर करण्यासाठी सांगितलेले. सॉर्ट एक्झाम्पल पहा इथे. ओके, मी सॉर्ट एक्झाम्पल माझ्या पद्धतीने घेतो. बुकमध्ये ऑलरेडी सॉल्व केलेले, तुम्ही कंपॅरिझन करून तुम्हाला जे सोपं वाटेल त्याच्यानुसार प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. असा हा सॉल्ड एक्झाम्पल मी कॉपी केला म्हणजे आपल्याला फायनल आन्सर सुद्धा चेक करता येतील बरोबर आहेत का नाही ते. ठीक आहे, सो कॉपी करतो मी. सगळ्यात अगोदर प्रॉब्लेम वाचल्याच्या नंतर या तिन्हीपैकी कोणता फॉर्म्युला इथे अप्लाय होणार आहे ते आपण चेक करायचं. इफ पॉइंट टी डिवाइड द सेगमेंट ए बी विथ ए अँड बी गिवन पॉइंट्स आणि त्यांचे कोऑर्डिनेट्स आहेत इन द रेशिओ 7:2 देन फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ टी. तर डिक्लेरेशन करायचं आपण. इथे स्टार्टिंगला आपण लिहिणार लेट पॉइंट टी ज्याचे कोऑर्डिनेट्स आपण x, y कन्सिडर करणार आहोत. दिलेले नसतात, आपण कन्सिडर मनाने करायचे. डिवाइड्स द सेगमेंट जॉइनिंग पॉइंट्स. कोणते कोणते पॉइंट्स आहेत ते ए आणि बी. ए चे कोऑर्डिनेट्स आहेत -7, 4 and b's coordinates are -6, -5 in the ratio. अगेन रेशो मधले व्हेरिएबल्स गिवन नाहीत तर आपण ते कन्सिडर करायचे इन द रेशो. सपोज m:n. ज्यावेळेस तुम्ही रेशो मधले डिजिट m:n घेणार त्यावेळेस फॉर्म्युल्यामध्ये m आणि nच घ्यायचे. a आणि b घेतले तर फॉर्म्युला मॉडिफाय होतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेल ज्यावेळेस कन्सिडर करायचे दिलेलं नसतं त्यावेळेस m:n हाच रेशो कन्सिडर करत जा. Therefore let a's coordinates given आहेत -7, 4 ज्याला आपण x1, y1 कन्सिडर करूया. b's coordinates are given एकच मिनिट. b चे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत -6, -3 एक मिनिट -5 आहे हा -5 आणि यांना आपण कन्सिडर करूया x2, y2. देन नेक्स्ट थिंग आपण जो रेशो m:n कन्सिडर केलेला आहे तो रेशो गिवन आहे 7:2 meaning if m equals to 7 then n equals to 2. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. हे झालं आपलं डिक्लेरेशन. आता आपल्याला टी चे कोऑर्डिनेट्स फाइंड करायचे. therefore लिहूया युजिंग सेक्शन फॉर्म्युला. इथे सेक्शन फॉर्म्युला आपल्याला यूज करावा लागेल. तर सेक्शन फॉर्म्युला काय सांगतो x इक्वल्स टू x आणि y काय आहेत आपण इथे सांगितलेले टी चे कोऑर्डिनेट्स आहेत ते राईट. सो त्या डिवाइड करणाऱ्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स फाइंड करतोय. फर्स्ट कोऑर्डिनेट x आहे, फॉर्म्युला आहे mx2 प्लस nx1 डिवाइडेड बाय m प्लस n आणि लगेच तुम्ही पुढे लिहू शकता इथे कॉमा देऊन किंवा अँड लिहून y इक्वल्स टू my2 प्लस ny1 होल डिवाइडेड बाय m प्लस n. बाकी सगळे डिक्लेरेशन केलेले आपण इथे. जस्ट इथे व्हॅल्यूज पुट करायच्यात. m ची व्हॅल्यू किती आहे 7 आणि x2
पहा काय आहे तर x2 आहे -6 प्लस n ची व्हॅल्यू रेशोमध्ये 2 आहे किंवा रेशोमध्ये डिजिट 2 रिप्रेझेंट करतोय आणि x1 ची व्हॅल्यू आहे x1 -7 एक मिनिट हा -6 -7 ओके बरोबर होल डिवाइडेड बाय m प्लस n म्हणजेच 7 प्लस 2 आणि y चे कोऑर्डिनेट्स लिहिण्यासाठी इकडे पाहण्याची तेवढी गरज नाही अगोदर फॉर्मॅट लिहायचा 7 इन ब्रॅकेट समथिंग एम्प्टी ब्रॅकेट सोडा नंतर आपण त्याच्यामध्ये व्हॅल्यूज लिहूयात आणि 2 इन ब्रॅकेट समथिंग आणि खाली इथेच पाहून लिहा 7 प्लस 2 एवढं सोपं आहे टेक्निकल गोष्टी लक्षात घ्या मग तुम्हाला फास्ट आन्सर मिळेल काही कन्फ्युजन असणार नाही आता इथे काय असतं y2 लगेच फक्त y2 पाहायचा काय तर y2 काय आहे -5 तर इथे येईल y2 ची व्हॅल्यू -5 आणि y1 4 आहे त्याची व्हॅल्यू इथे येईल जस्ट क्लिअरली आणि एकदम शांतपणे याला सॉल्व करा कसलीही गडबड नाही आपल्याला 7 सख 42 होतील मायनसचे त्याच्यानंतर हे प्लस मायनस येणार आन्सर मायनस असणार आहे 7 दोन्ही 14 आणि 7 आणि 2 यांची ॲडिशन 9 होईल थोडासा आवाज घसा कोरडा पडलाय त्याच्यानंतर y इक्वल्स टू हे 7 5 35 मायनसचे 35 प्लस 8 होल डिवाइडेड बाय 9 ठीक आहे फर्दर मॉडिफाय करू आपण याला आता हे 42 प्लस 14 किती होतील ऑफकोर्स येणारा नंबर निगेटिव्ह येणार आहे 4 प्लस 2 6 आणि 1 प्लस 4 5 डिवाइडेड बाय 9 देन y इक्वल्स टू 35 मधून 8 काढावे लागतील 15 मधून 8 गेले तर 7 राहतील ओके आणि इथे 3 एक कमी होता इकडे दिला तर इथे 27 ओके -27 बाय 9 चेक करा 27 आणि 8 हे 35 होतात का ऑफकोर्स होतात त्याच्यानंतर ही x ची व्हॅल्यू आहे सो x इज इक्वल टू आता 9च्या पाड्यामध्ये 56 आहेत का नाही आहेत म्हणजे जशाच तसं राहील -56 बाय 9 अँड y इक्वल्स टू हा 27 मात्र आहेत 9 1 9 9 त्रिक 27 ऑफकोर्स ते मायनसचे 3 येतील तर अशा प्रकारे t या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स आपण फाइंड केलेले आहेत देअरफॉर तुम्ही असं लिहू शकता देअरफॉर t हा पॉइंट आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स आहेत -56 अपॉन 9 -3 आता आन्सर चेक करूया हेच आहे का -56 बाय 9 आणि -3 राईट हे त्याचे कोऑर्डिनेट्स आहे इथे एका ओळीमध्ये सांगितलेलं आहे कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट टी आर असे किंवा तुम्ही त्याला शॉर्ट मध्ये असंही लिहू शकता टीज कोऑर्डिनेट्स आर -56 बाय 9 -3 इज द रिक्वायर्ड पॉइंट पुढे ॲडिशनली अशी तुम्ही जोड देऊ शकता त्या आन्सरला इज द रिक्वायर्ड पॉइंट इज द रिक्वायर्ड पॉइंट दॅट्स इट तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील याची गॅरंटी माझी डिक्लेरेशन फॉर्म्युला व्हॅल्यूज पुट करा सायलेंटली कॅल्क्युलेशन करा आणि फायनल आन्सर अशा प्रकारे लिहा पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळतील नो प्रॉब्लेम वळूयात नेक्स्ट क्वेश्चन कडे ठीक आहे ओके आता इथे पहा हा प्रॉब्लेम थोडासा वेगळा आहे if point P divides the line segment AB with A and B in the ratio 2:1 find the coordinates of B B चे coordinates given नाहीत म्हणजे जो सेगमेंट डिवाइड करतोय त्याचे coordinates given आहेत तुम्हाला मगाशी हेच मी सांगत होतो एकूण 3 पॉइंट्स आहेत एक पहिला पॉइंट आहे डिवाइड करणारा सेगमेंटला दुसरे 2 पॉइंट्स त्या सेगमेंटचे एंड पॉइंट्स आहेत म्हणजे एकूण 3 पॉइंट्स आहेत त्या 3 पैकी कोणत्याही 2 पॉइंटचे तुम्हाला कोऑर्डिनेट्स गिवन असतील आणि मग उरलेल्या कोणत्याही एका सेगमेंटचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला सेक्शन फॉर्म्युल्याने काढावे लागतील आतापर्यंत पहिल्या प्रॉब्लेम मध्ये आपण डिवाइड करणाऱ्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स काढले किंवा शोधले इथे थोडासा डिफरंट क्वेश्चन आहे डिवाइड करणाऱ्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत आणि आपल्याला एका एंड पॉइंटचे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत आणि दुसऱ्याचे फाइंड करायचे ओके चला मग तो प्रॉब्लेम इथे सॉल्व करूया त्याच्यासारखाच फॉर्म्युला तोच यूज करायचा आहे जस्ट थोडासा डिफरंट क्वेश्चन आहे
पहा पॉइंट P डिवाइड्स द लाईन सेगमेंट AB आणि A आणि B चे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत R आणि S. ओके, इथे काय आहेत ते पॉइंट्स R S आहेत. चला बघूया, थोडासा डिफरंट क्वेश्चन आहे हा, आणि रेशिओ आहे हा 2:1. आता मी फॉर्म्युला यूज करणार नाही सपोज, ठीक आहे. गिवन इन्फॉर्मेशन लिहूया. पॉइंट P whose coordinates are -4, 6 divides the segment joining points कोणते कोणते पॉइंट्स आहेत ते A ज्याचे कोऑर्डिनेट्स -6, 10 आहेत, अँड सेकंड आहे B एंड पॉइंट ज्याचे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत R अँड S. पहा x2 y2 मानतो आपण सेकंड एंड पॉइंटला, पण इथे त्यांनीच दिलेत R अँड S, तर आपल्याला हेच घ्यायचे, हे विसरू नका. ओके, आणि रेशो काय आहे 2:1. इन द रेशो 2:1, आणि ही गोष्ट गिवन आहे, सो रिझन असेल गिवन. आता सपोज मला x1 y1 x2 y2 हे डिक्लेअरच करायचं नाही. ओके, तर मग अशा वेळेस काय होईल बघा, मी इथे डायग्राम काढतो तुम्हाला समजण्यासाठी, फक्त समजण्यासाठी. डायग्राम काढण्याची गरज नसते. ही सिच्युएशन अशी आहे, अशा प्रकारे सेगमेंट AB आहे, इथे A आहे, या ठिकाणी B आहे, आणि मध्येच कोणता तरी पॉइंट इथे P आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स गिवन आहेत -4, 6. ओके, A चे कोऑर्डिनेट्स आपण x1 y2 मानतो, पण इथे गिवन काय आहेत -6, 10, तर असेच ठेवा. आणि B चे x2 y2 मानतो आपण, तर इथे दिलेले आहेत R अँड S. चला, आपल्याला व्हॅल्यूज फाइंड करायच्यात B च्या कोऑर्डिनेट्सच्या, म्हणजे R आणि S च्या. ठीक आहे, आपण इथे लिहिणार देअरफॉर युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, सॉरी सेक्शन फॉर्म्युला, देअरफॉर युजिंग सेक्शन फॉर्म्युला म्हणजे विभाजनाच्या सूत्रानुसार. मी सूत्र लिहिणारच नाही, मी डिरेक्टली काय लिहिणार. आता हे सूत्र किंवा फॉर्म्युला कोणासाठी असतो, दी कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट विच इज डिवायडिंग. ठीक आहे, आणि इथे m चा रेशो म्हणजे m मध्ये नंबर काय आहे, m ची व्हॅल्यू इथे 2 असणार आहे आणि n ची 1 असणार आहे, हेही लक्षात ठेवा, रेशो गिवन आहे. ओके, सो त्याचा फर्स्ट कोऑर्डिनेट काय आहे -4. आपण इथे x लिहितो ना, इथे x ची व्हॅल्यू आहे -4 इज इक्वल टू. ठीक आहे, फॉर्म्युला काय होता mx2. m ची व्हॅल्यू इथे काय रेशो मध्ये चेक करा 2, आणि x2 म्हणजे सेकंड पॉइंटचा x कोऑर्डिनेट, म्हणजे इथे r गिवन आहे, सो इथे 2r होईल, प्लस mx2 nx1. n ची व्हॅल्यू काय आहे 1, आणि x1 म्हणजेच फर्स्ट पॉइंटचा x कोऑर्डिनेट जो गिवन आहे -6. दॅट्स इट, डिवायडेड बाय m प्लस n. m प्लस n ची व्हॅल्यू काय असणार आहे इथे 2 + 1. अँड दुसरा फॉर्म्युला असतो आपला y चा, y मीन्स my2 + ny1. राईट, समजून घ्या, समजल्याच्या नंतर तुम्ही विसरणार नाहीत, पाठ करू नका. सो y म्हणजे इथे काय आहे 6, p चा y कोऑर्डिनेट 6 आहे, तर इथं y इज इक्वल टू न लिहिता 6 इज इक्वल टू लिहा, जर फॉर्म्युला वापरायचा नसेल. मग हा फॉर्मॅट लिहा, 2 इन ब्रॅकेट समथिंग प्लस 1 इन ब्रॅकेट समथिंग होल डिवायडेड बाय डिनॉमिनेटर जशाच तसा असतो हे आपल्याला माहिती. राईट, मग इथे व्हॅल्यूज काय आहेत y2 - y1, आणि y2 काय असतो सेकंड पॉइंटचा किंवा सेकंड एंड पॉइंटचा y कोऑर्डिनेट विच इज s हियर. इथे काय आहे s. s हा 5 सारखा दिसू शकतो, त्याच्यामुळे काळजी घ्या, s सारखा दिसावा, नाहीतर लागलीच नेक्स्ट टाइमला 5 to the 10 कराल. ओके, त्याची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. नेक्स्ट या ठिकाणी काय असतो y1 म्हणजेच काय आहे पहिल्या पॉइंटचा y कोऑर्डिनेट विच इज 10. सिम्प्लिफाय करा, हा -4 जशाच तसा राहील. देन 2 into r होईल 2r, -1 into 6 होल डिवायडेड बाय 2 + 1 3 होईल. अँड या बाजूला 6 इज इक्वल टू 2 into s काय होईल 2s प्लस 1 into 10 होल डिवायडेड बाय अगेन 3. त्याच्यानंतर आपल्याला s आणि r च्या व्हॅल्यूज काढायच्या. सो हा 3 इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल, सो हा होईल -12, 3 × 4 12 आणि निगेटिव्हचं साइन,
इक्वल्स टू 2r मायनस 6 अँड या बाजूला 6 टाइम 3 18 होतील इक्वल्स टू 2s प्लस 10. आता बाकीचं या बाजूला काढतो मी म्हणजेच 2r काय होणार आहे 2r इज इक्वल टू पहा 2r जशास तसा हा मायनसचा 6 याच्या बाजूने जाईल म्हणजे हा -12 जशास तसा आणि मायनसचा 6 हा प्लसचा 6 होईल अँड या बाजूला 2s इज इक्वल टू 18 जशास तसे आणि 10 याच्या बाजूने गेला तर तो -10 होईल अशा प्रकारे म्हणजेच r इज इक्वल टू -12 प्लस 6 म्हणजे मायनसचे 6 होतील आणि मल्टिप्लिकेशनचा 2 डिव्हिजन मध्ये जाईल अँड हिअर यस जशास ठेवूया आपण 18 मायनस 10 होईल पॉझिटिव्ह 8 आणि हा 2 जो आहे यसला मल्टिप्लिकेशन मध्ये तो डिव्हिजन मध्ये जाईल ओके देन व्हॅल्यूज बरोबर घेतल्या का मी यस देन r इक्वल्स टू -3 होईल अँड यस इज इक्वल टू पॉझिटिव्ह 4. आता यस आणि आर च्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड करायच्या होत्या विच आर द कोऑर्डिनेट्स ऑफ बी. क्वेश्चन काय होता फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ बी. क्वेश्चन मध्ये गिवन आहेत आर आणि यस सो आर आणि यस च्या व्हॅल्यूज आपण फाइंड केलेल्या आहेत तर फायनल आन्सर लिहा देअरफॉर कोऑर्डिनेट्स ऑफ बी आर -3,4 and that's it. चला मला आन्सर चेक करू द्या -3,4 आन्सर आलेलं आहे -3,4 सेम वेनी त्यांनी तसं केलेलं आहे तर हे समजलं का मग अशाही प्रकारचा क्वेश्चन येऊ शकतो विदाउट डिक्लेरेशन. हा आणखी एक गोष्ट मला क्लॅरिफाय करायची तुम्ही बुकमध्ये दिलेलं सोल्युशन पहा इथे सुद्धा त्यांनी फॉर्म्युला यूज केलेला नाहीये कारण फॉर्म्युल्यामध्ये काय आहे x1 y1 x2 y2 राईट एंड पॉइंटचे कोऑर्डिनेट्स आणि गिवन जो पॉइंट डिवाइड करतो त्याचे कोऑर्डिनेट्स x, y आपण फॉर्म्युला त्या फॉर्मॅटमध्ये पाठ केलेला असतो आणि चुकून जर इथे b चे कोऑर्डिनेट्स r आणि s दिलेले आहेत मग आपण तिथे x2 y2 जर घेतले तर व्हॅल्यू x2 y2 च्या मिळतील मग आपल्याला समजणार नाही अरे व्हॅल्यू तर कोणत्या सांगितलेल्या आहेत r आणि s च्या ना आपण काढल्यात x2 y2 च्या म्हणजे आपलं चुकलं काय की म्हणजे आन्सर करेक्ट असून सुद्धा तुम्ही अशा चुका टाळण्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल की विदाउट युजिंग फॉर्म्युला जो जनरल फॉर्म्युला आहे तो यूज न करता देखील तुम्ही थोडासा डोक्याचा वापर करून जमलंच तर डायग्राम काढा कच्ची त्याच्यानुसार ह्या व्हॅल्यूज पुट करा आणि रिक्वायर्ड आन्सर किंवा सोल्युशन फाइंड करा. तुम्ही स्पष्ट पाहू शकता बुकमध्ये सॉर्ट एक्झाम्पल 2 जे आहे इथे कुठेही तुम्हाला जनरल फॉर्म्युला यूज झाल्याचा दिसणार नाही. सो आपल्याला सुद्धा ती सूट आहे फॉर्म्युला यूज न करता सुद्धा तुम्ही अशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ऑलराईट ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम आहे आणि हा कशावर आधारित आहे फाइंड द रेशो. आता रेशो फाइंड करण्याचे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात. आणखी एक गोष्ट राहिलीच आपली 3 पॉइंट्स आणि एक रेशो घेऊन असतो मग रेशो सुद्धा आपल्याला फाइंड करायचा असा क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे. आता रेशो कसा फाइंड करायचा आपल्याकडे आन्सर आहे 2:1 रेशो आलेला आहे. मी माझ्या पद्धतीने इथे सॉल्व्ह करतो बघूया नंतर आन्सर सारखं येतं का. क्वेश्चन नंबर 3 तोच फॉर्म्युला आहे सेक्शन फॉर्म्युलाच पण टाइप 3 आहे क्वेश्चनचा. ठीक आहे. ओके ए आणि बी हे एंड पॉइंट्स आहेत. ए डॅश पी डॅश बी आहे लँग्वेज चेंज केली त्यांनी म्हणजेच पी हा ए बी ला डिवाइड करतोय. फाइंड द रेशो इन विच पॉइंट पी हुज कोऑर्डिनेट्स आर 11,15 डिवाइड सेगमेंट ए बी म्हणजे रेशो फाइंड करायचा आहे दॅट इज m:n हा रेशो फाइंड करायचा आहे. आपल्याला दिला नाही आपण तो कन्सिडर करणार. काय कन्सिडर करणार पहा लेट पॉइंट डिवाइड करणारा पॉइंट मधला असतो राईट पी असणार आहे तो तर मी इथे पी घेतो ज्याचे कोऑर्डिनेट्स ऑलरेडी गिवन आहेत 11,15 डिवाइड्स जे सुरुवातीचं डिक्लेरेशनचं स्टेटमेंट आहे ते पार्ट करून ठेवा फक्त व्हॅल्यूज आणि नावं चेंज करायचे बाकी फॉर्मॅट सारखाच आहे. लेट पॉइंट पी डिवाइड्स द सेगमेंट
जॉईनिंग पॉइंट्स. आता एंड पॉइंट्स कोणते असणार आहेत इथे चेक करा. बिटवीन दिस रिलेशन ए आणि बी एंड पॉइंट्स म्हणजे सेगमेंट कोणता असणार आहे ए आणि बी. जॉईनिंग पॉइंट्स ए आणि त्याचे कोऑर्डिनेट्स लागलीच लिहून टाकायचे, गिवन असतील तर, नसतील तर कन्सिडर करायचे. सो ए चे कोऑर्डिनेट्स आहेत 15,5 अँड बीज कोऑर्डिनेट्स आर 9,20 in the ratio m:n. ओके, m:n मध्ये आपल्याला आपण गृहीत धरले की तो डिवाइड करतोय. म्हणजेच व्हॅल्यूज कशाचा काढायचा आपल्याला m आणि n च्या व्हॅल्यू, म्हणजे रेशो फाइंड करायचा. m:n हा रेशो काय येणार आहे हे आपल्याला फाइंड करायचं आहे. आता पहा, जेव्हा ते 3 पॉइंट्स असतात म्हणजे 2 एंड पॉइंट्स आणि एक डिवाइड करणारा पॉइंट, यांच्यामध्ये जर सगळ्याला सगळे न्यूमरिक व्हॅल्यूज दिलेले असतील कोऑर्डिनेट्सच्या, तर तुम्हाला दोन्ही फॉर्म्युले यूज करण्याची गरज नाही. दोन्हीपैकी कोणत्याही एका फॉर्म्युलेने तुम्ही सॉल्व्ह करू शकता जेव्हा सगळ्याला सगळ्या न्यूमरिक व्हॅल्यूज गिवन असतील ए बी सीच्या कोऑर्डिनेट्सच्या, म्हणजे सॉरी तिन्ही पॉईंटच्या कोऑर्डिनेट्सच्या. आणि समजा हे असं दिलं असतं, पी चे कोऑर्डिनेट्स जो डिवाइड करतोय ते काय दिले असते 11,y दिलं असतं, तर मग न्यूमरिक व्हॅल्यू कोणती दिलेली आहे 11 ची, तर इथे x ची व्हॅल्यू गिवन आहे. सो x चाच फॉर्म्युला यूज करायचा, y चा फॉर्म्युला यूज करून तुम्ही हे आन्सर सॉल्व्ह नाही करू शकणार त्या केसमध्ये. पण या केसमध्ये दोन्ही व्हॅल्यूज न्यूमरिक आहेत, म्हणजे x ची पण आणि y ची पण, तर इथे कोणताही एकच फॉर्म्युला यूज करायचा आहे, दोन्ही यूज करायचे नाही. ओके, मी इथे y चा यूज करतो, तिथे x चा दिलेला आहे बुक मध्ये आय थिंक. मी इथे y चा फॉर्म्युला यूज करतो आणि त्याच्यानंतर आपण हे सॉल्व्ह करूया. Therefore, using section formula कोणाचा यूज करू आपण y चा. सो y इज इक्वल टू काय असतं, मी जस्ट अंडरस्टँडिंग साठी लिहितोय, तसं डिक्लेरेशन केलं नाही आपण. y इज इक्वल टू my2 प्लस ny1 होल डिवाइडेड बाय m प्लस n. ओके, m प्लस n घेऊ शकतो आपण, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. त्याच्यानंतर y म्हणजे काय आहे, y इज द y कोऑर्डिनेट ऑफ द पॉइंट विच डिवाइड्स दिस सेगमेंट. तो पॉइंट p आहे आणि p चा y कोऑर्डिनेट गिवन आहे 15. सो y सिम्पली रिप्लेस होईल 15 ने. देन m तर रेशो मधला नंबर आहे जो आपल्याला फाइंड करायचा आहे, म्हणजे त्याची जागा आत्ताच कोणी घेऊ शकणार नाही. सो m च्या ठिकाणी m लिहा. y2 काय असेल, सेकंड एंड पॉइंट b आहे, b चा y कोऑर्डिनेट जो आहे इथे पाहूया आपण, b चा y कोऑर्डिनेट 20 आहे. सो इथे येणार आहे 20. देन अगेन n जशाच तसा राहील कारण आपल्याला रेशो फाइंड करायचा आहे. आणि y1 म्हणजेच फर्स्ट पॉइंटचा y कोऑर्डिनेट. ओके, y चा फॉर्म्युला यूज करतो, तर x ची इथे काही गरज नाही, तर आपण इथे 5 घेणार जो की a चा y कोऑर्डिनेट आहे. इथे x च्या व्हॅल्यूज म्हणजे 15 आणि 9 ची गरज असणार नाही व्हेन वी आर युजिंग द फॉर्म्युला फॉर y. ओके, y फाइंड करण्याचा फॉर्म्युला यूज करत असताना y च्याच व्हॅल्यूज घ्यायच्या, x च्या नाही. देन हे इथे असणार आहे m प्लस n. ठीक आहे, सिम्प्लिफाय करा. आता 15 न हे यांना मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे समजण्यासाठी मी थोडंसं आणखी डिटेलमध्ये लिहितो. सो हे 15 जशाच तसं आणि हा m प्लस n डिव्हिजनचा मल्टिप्लिकेशन मध्ये गेला. या साईडला काय होईल 20 टाइम्स m होईल 20m आणि 5 टाइम्स n होईल 5n. परत सिम्प्लिफाय करा. 15 टाइम्स m 15m प्लस 15 टाइम्स n 15n इक्वल्स टू 20m प्लस 5n. आणि रेशो कोणता फाइंड करायचा आपल्याला, m इज टू n म्हणजेच m अपॉन n समजण्यासाठी लिहून ठेवतो मी. म्हणजेच m हा लेफ्ट साईडला ठेवायचा आपल्याला, राईट, आणि n हा राईट साईडला न्यायचा आहे. कशासाठी लागलीच कळेल तुम्हाला. हे इथे 15m मी जशाच तसा ठेवतो. ओके, आणि प्लसचा हा जो 20m आहे तो इथे येईल, मायनसचा 20m होईल. राईट साईडला ठेवायचा n. दोन्ही व्हॅल्यूज एका साईडला घ्यायच्या नाहीत कारण आपल्याला रेशो फाइंड करायचा आहे. रेशो फाइंड करायचा असेल तर m च्या व्हॅल्यूज म्हणजे m च्या टर्म्स एका बाजूला आणि n च्या दुसऱ्या बाजूला. सो बाय डिफॉल्ट राईट साईडला 5n आहे आणि राईटचा 15n इकडे मायनस 15n होईल. ओके, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये जी काही क्रिया होईल ती करा. 20m आणि 15m यांच्यामध्ये ऑर्डर साइन असल्यामुळे सबट्रॅक्शन होईल, ते होईल मायनस 5m. राईट साईडला 15n मायनस चे 5n प्लस चे, तर हे होईल मायनस 10n. राईट. नेक्स्ट स्टेपला काय होईल,
आता इथे -5 आणि m मध्ये मल्टिप्लिकेशन रिलेशन आहे, सो इथे m ला असंच ठेवूया आपण. या ठिकाणचा -10 ला n जो मल्टिप्लिकेशन मध्ये, इकडे तो डिव्हिजन मध्ये येईल, सो m/n बरोबर रेशो आला. या साईडला -10 जशाच तसा आणि -5 या साईडचा मल्टिप्लिकेशनचा जाईल डिव्हिजन मध्ये, सो -5 होईल, मायनस मायनस प्लस होईल. ओके, मायनस मायनस प्लस म्हणजेच हा रेशो 10/5 म्हणजेच 2/1 होईल. Therefore पुढे लिहूया आपण 2:1 is the required ratio. Right? 2:1. Now तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या. बुकमध्ये वेगळा आहे, म्हणजे एक्सचा फॉर्म्युला यूज केलाय, मी वायचा फॉर्म्युला यूज करून इथे हे सॉल्व्ह केलेला आहे प्रॉब्लेम. अगोदर चेक करू द्या मला बरोबर आहे का आन्सर. 2:1. येस, द रिक्वायर्ड रेशो इज 2:1. तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, समजलं असेल तर हो म्हणा. आणि कमेंट्स आता करण्यापेक्षा थोड्या वेळाने 15 मिनिटांनी जर व्हिडिओवर कमेंट केला तर बरं होईल, म्हणजे तुमच्या कमेंट्स तुम्हाला वाचायला मिळतील. ह्या कमेंट्स ज्या आहेत लाईव्ह स्ट्रीमच्या त्या ऑटोमॅटिक डिलीट होत असतात, हे लक्षात ठेवा. नंतर केलं तर थोडंसं फायदेशीर होईल, मलाही समजेल कोणाला काय म्हणायचं होतं, किंवा स्ट्रीम संपली की लगेच कमेंट्स इनव्हिजिबल होतात. ठीक आहे, तर मला वाटतं 1 तास झालेला आहे. आणि नंतर उद्या शाळेमध्ये काही प्रॉब्लेम, उद्या नाही, उद्या तर संडे आहे, आपण विचार करूया, जर ठेवायचं असेल तर ठेवूया. मला तसा मेसेज करा, व्हिडिओमध्ये करा याच्या. चला बरं, एवढं सांगा, स्ट्रीम घ्यायची पुढं की थांबायचं? पुढे स्ट्रीम सुरू ठेवायची की थांबायचं? कळवा मला, मी वेट करतो मेसेजचा. पुढचे प्रॉब्लेम्स घ्यायचे की आजच्या दिवस थांबायचं, बस झालं? कळवा एकदा. उद्या घ्या, ओके. आणखी कोणाचं काय मत आहे? घ्या, थांबायचं, उद्या स्टॉप करा सर, ओके ठीक आहे, चालतंय. बरेच जण उद्या म्हणतायत, तर काही हरकत नाही. हा सेशन तुम्हाला आवडला असेल, पुन्हा पाहावा असं वाटत असेल तर थोड्या वेळाने तो अपलोड होईल आणि त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमची मतं कळवू शकता. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये याला सर्क्युलेट करा, दुसऱ्या शाळेचे असतील, बाहेरगावी असतील, जे की 10वीला असतील. तुम्हाला आवडलं असेल तर त्यांना तुम्ही नक्की शेअर करू शकता. तुर्तास आपण इथेच थांबूया आणि नंतर नेक्स्ट स्ट्रीममध्ये, मी उद्याच म्हणत नाहीये, नेक्स्ट स्ट्रीम जेव्हा मला वेळ असेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तर चला भेटूया नेक्स्ट स्ट्रीममध्ये. बस.